जय श्रीराम भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आशिक्रेशन मराठी आणखी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण गर्ल्स बीट्स काय व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मॉड्यूल्स केले असेल ते सर्व मॉड्यूल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड तिथं करत असतो. आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावना जरा सेवानं घालत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शिकीपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात मध्ये आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेटिंग आपला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर कायचा अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपले ते इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इमेजेस इथपर्यंत आपल्याला 17.9 सेकंदापर्यंत आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला कसे इमेजेस ॲड करायचे ते मी नंतर सांगतो. इथपर्यंत आपण इमेजेस ॲड करून घेऊया. इथे 17.9 सेकंदापर्यंत आल्यानंतर कशा पद्धतीने इमेज आपल्याला ॲड करायचे आहेत, तर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. एक इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 21.10 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथपर्यंत आपला इमेज जो आहे तो आपल्याला तिथं वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला एक दुसरा इमेज घेऊन घ्यायचं आहे. दुसरा इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिच्यावरती टच करायचं, मूव्ह ट्रान्सफॉर्म जाऊन आपल्याला इथे लहान करून घ्यायचा आहे. इथपर्यंत असा लहान करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरती असा सरकवून घ्यायचा आहे. इथं आपल्याला तो इमेज घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तो आपल्याला इथं अशा पद्धतीने रोटेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत तिच्यावरती टच करायचं, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोकचा कलर जो आहे तो आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. करून घेतल्यानंतर परत आपल्याला हा इमेज तिथं डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट करायचा आहे, परत एकदा तीन वेळा आपल्याला तो डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत गेल्यानंतर आपल्या मधल्या फोटोचा तिथून समोरचा पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि परत वरच्या फोटोचा आपल्याला तो तिथपर्यंत आपल्याला कट करून अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथं 21.10 सेकंदापर्यंत आपले तिन्ही इमेजेस जे आहेत ते आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. इथपर्यंत असे वाढवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मधल्या फोटोवरती आपल्याला टच करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो इथं घेऊन यायचा आहे. इथं घेऊन आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तो इथं असा रोटेट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला वरती असा सरकवून थोडासा असा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, इमेजच्या नावावरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला तिथं इमेज तिथं चेंज करून घ्यायचं आहे. इमेज चेंज केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या या 3 नंबरच्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो खाली इथं घेऊन यायचं आहे. इथं घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत त्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन परत दुसरा फोटो आपल्याला तिथं चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे ना, इथून आपले जे काय आपला सर्व बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं पहिल्या फोटोवरती टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करत द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला समोर आपण
इथं समोर आपल्याला इथं 9.11 सेकंदापर्यंत जेवढे इमेजेस आहेत तेवढे इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करत यायचा आहे. स्टार्टपासून आपल्या स्टार्टिंगपासून 9.7 सेकंदापर्यंत 11 सेकंदापर्यंत तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करत यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे. परत आपला शिकीफेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 9.11 सेकंदापर्यंत यायचं आहे. 9.11 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि आपल्या त्या एका इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त एकाच इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकीफेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 10.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. 10.18 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इथं आपण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. तो इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला इथं सिंगल बीट जिथं दिसणार आहे तिथं लास्टपर्यंत आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करत जायचा आहे. इथं आपण हे 4 इमेजेस आपण ॲड केलेले आहेत. तर आपल्याला सर्वात खालच्या इमेजेसला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला समोर जायचं आहे. समोर आपल्याला जिथं जिथं सिंगल बीट दिसणार आहे तिथं तिथं आपल्याला तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आणि परत आपला शिकीफेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 13.9 सेकंदापर्यंत यायचं आहे. 13.9 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. परत इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत. त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं परत आपले 3 इमेजेसला हाच इफेक्ट द्यायचा आहे. पण मी तुम्हाला नंतर सांगतो कशा पद्धतीने द्यायचा आहे. तर आपल्याला जिथे तिथं 2-2 बीट आपले दिलेले आहेत तिथे तिथं आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर आल्यानंतर आपले जे 3 इमेजेस आहेत त्या इमेजेसला आपल्याला हाच इफेक्ट द्यायचा आहे. पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं तुम्हाला तो विग्नेटिव्ह जो इफेक्ट दिसत आहे तो आपल्याला तिथं ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या वरच्या दोन्ही इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे आणि आपल्या त्या इफेक्टचा आपल्याला विग्नेटिव्ह जो आहे तो आपल्याला तिथं ऑफ करून घ्यायचा आहे. दोन्ही इमेजेसचा तो विग्नेटिव्ह इफेक्ट आहे तो आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथं इफेक्ट सर्व देऊन द्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीफेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्वात खालचे 3 लेअर जे आहेत ते आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत. कॉपी 3 लेअर केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला परत ते 3 लेअर जे आहेत ते आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत ते आपल्या 3 लेअर जे आहेत ते अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपला व्हिडिओ आता इथे पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बनवून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.